नमस्कार, मी शनाया, जनप्रवास लाईव्ह मध्ये तुमचं स्वागत. आता बातम्या सविस्तराने. पुणे शहर आणि पिंपरी चिंचवडसह जिल्ह्यात सोमवारी मध्यरात्रीपासून म्हणजे आजपासून लॉकडाऊन करण्याचा निर्णय खुद्द पालकमंत्री अजित पवार यांनी घेतल्यानंतर आता याला विविध संघटनांनी विरोध केलाय. आधीच 3 महिने लॉकडाऊनमुळे व्यापारी वर्गाचं नुकसान झालं असून बँकेचे हप्ते थकले आहेत. शिवाय व्याजही वाढत असल्यामुळे कामगारांना पगारही देणं जिकिरीचं होत आहे. अशातच वाढत्या रुग्णसंख्येच्या नावाखाली जर लॉकडाऊन होत असेल तर याला पुणे व्यापारी महासंघाचा विरोध आहे, अशी भूमिका व्यापारी महासंघाचे अध्यक्ष फतेचंद रांका यांनी मांडली आहे. गेले 3 महिने व्यापाऱ्यांनी खूप मोठं आर्थिक नुकसान सहन केलेलं आहे. दुकानाचे भाडे, घर भाडे, नोकरांचे पगार, लाईट बिल, अवास्तव लाईट बिल वगैरे, अनेक प्रकारचे टॅक्सेस, लोन, इंटरेस्ट सगळे केलेले आहे. आणि आता नुसती दुकाने P1 P2 बेसिसवर सुरू झाली. लोकांनी सगळे नियम पाळायला सुरुवात केली. व्यापाऱ्यांनी सॅनिटायझेशन, मास्क वगैरे सगळे पाळायला सुरुवात केली. आणि आता पुणे शहरात जर संख्या वाढतीय ती कुठल्या विभागात वाढतीय ते आता तिथं जाऊन आपल्याला लॉकडाऊन करा किंवा तिथं सील करा ते योग्य आहे. आज व्यापार जे गेल्या 3 महिन्यात एकदम खलास झालेला आहे आणि त्यातनं परत आता काहीतरी पर्सेंटेजमध्ये म्हणजे 7-8% 10% जो परत रुळावर यायला लागला आणि त्यात परत लॉकडाऊन म्हणजे परत व्यापाऱ्यांची परिस्थिती खराब, इतका मानसिक त्रास आहे. आज P1 P2 15 दिवस दुकानं उघडी जातात फक्त, पण पगार 30 दिवसाचा द्यावा लागतो आणि इतकंही असू नये. महाराष्ट्रात विधान परिषद अस्तित्वात आल्यापासून आजपर्यंत मातंग समाजाला प्रतिनिधित्व देण्यात आलेलं नाही. मातंग समाजाला झालेला हा अन्याय दूर करण्यासाठी राज्यपाल नियुक्त विधान परिषद सदस्यत्वासाठी यंदा मातंग समाजाला प्रतिनिधित्व देण्यात यावं अशी मागणी मातंग समाजातील सर्व प्रमुख राजकीय पक्षांच्या नेतेमंडळीतर्फे आज पुण्यात आंदोलन करून करण्यात आली आहे. नगरसेवक अविनाश बागवे, RPI मातंग आघाडीचे अध्यक्ष हनुमंत साठे, शिवसेनेचे नेते बाळासाहेब भांडे, भाजपा नेते बापूसाहेब कांबळे, लहुजी समता परिषदेचे अध्यक्ष अनिल हातागळे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. सर्व राजकीय पक्ष मातंग समाजाला गृहीत धरतात. आमचा समाज हा विकासापासून वंचित आहे. या समाजाला प्रतिनिधित्व देण्यात दुर्लक्षित करू नका. तुम्हाला जे योग्य वाटेल त्याला संधी द्या, तो कोणत्याही पक्षाचा असू द्या. तिन्ही पक्षांच्या लोकांना भेटून आमच्या समाजाचा प्रतिनिधी 70 वर्षात विधान परिषदेवर गेला नाही, त्यामुळे महाविकास आघाडीने समाजाचा विचार करून आज आंदोलन करून सर्वांचं लक्ष वेधलंय. पण एक नव्या चैतन्य मातंग समाज हा जागा झाला आहे. याचं कारण असं की गेले 7 वर्ष मातंग समाज हा विधान परिषदमध्ये उपेक्षित राहिला आहे. या कारणानं आंदोलन करीत असताना कालच आणि आमचे शिवसेनेचे नेते माननीय संजयजी राऊत साहेब यांनाही हे निवेदन दिलं आहे. काल माननीय शरद पवार साहेब यांना निवेदन दिलं, पृथ्वीराज चव्हाण यांना दिलं, परत प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब थोरात यांना, म्हणजे प्रत्येक ह्या महाआघाडीच्या प्रत्येक नेत्यांना मातंग समाज भेटला आहे. आम्ही काय कुणाच्या पोटातलं मागत नाही, आमचं जे हक्काचं आहे ते मागत आहे. आणि मातंग समाज एवढ्या वरचे अनेक चळवळीचं नेतृत्व करीत असताना कुठल्याही पत्तीचं आमचा पक्ष नाही, कुठल्याही पक्षाच्या विरुद्ध आम्ही कधी आंदोलन केलं नाही. आम्ही जे मागतोय ते आमच्या हक्काचंच मागतोय. अनेक पक्षामध्ये दलित म्हटलं तर एक विशिष्ट वर्णाचे, विशिष्ट भागाचे आमचे मोठे बंधू असतील, धाकटे बंधू असतील, यांनाच वाटा. दलित म्हटलं की त्यांनाच भेटतात. पण मातंग समाज आज पण दलितांच्यामध्ये उपेक्षित राहिला आहे. की 1 मे 1960 ज्यावेळेस या महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली त्यावेळेसपासून आतापर्यंत कुठल्याही राज्यसभा असेल किंवा विधान परिषद कुठल्याही ठिकाणी मातंग समाजाच्या व्यक्तीची कुठली नियुक्ती झाली नाही आहे. आतापर्यंत जे लोकप्रतिनिधी झाले ते निवडून आले आहेत, कुठल्या मतदारसंघातून आले आहेत त्या ठिकाणी, परंतु विधान परिषदेवर आणि राज्यसभेवर आजपर्यंत कधीही त्या ठिकाणी नियुक्ती झाली नाही. तर आता महाविकास आघाडी सरकारकडे, सर्व नेतेमंडळीकडे आमची मागणी आहे की राज्यपाल नामनिदर्शित जे आता 12 लोकांचं त्या ठिकाणी विधान परिषदेवर नियुक्ती होणार आहे त्याच्यामध्ये मातंग समाजाला प्रतिनिधित्व मिळावं यासाठी आम्ही या ठिकाणी हे अभियान चालू आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरात दिवसेंदिवस रुग्णांची संख्या वाढते आणि यामुळे पिंपरी चिंचवड महापालिका प्रशासनाने सार्वजनिक ठिकाणी थुंकणे आणि मास्क न वापरणाऱ्या व्यक्तींवर कारवाई करण्याचा निर्णय घेतलाय. सार्वजनिक ठिकाणी थुंकणाऱ्यांवर आणि मास्क न वापरणाऱ्यांवर ही कारवाई करण्यात आली आहे. त्यानुसार शहरात कायदेशीर कारवाईला वेग आलाय आणि त्यानुसारच दंड वसूल केला जातोय. आतापर्यंत 10,000 रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे. नेहमी वाजत गाजत येणाऱ्या आणि तेवढ्याच धूमधडाक्यातील विसर्जन मिरवणुकीतून निरोप घेणाऱ्या गणरायाच्या उत्सवावरही यंदा कोरोनामुळे विघ्न आलंय. राज्याच्या गृह खात्याने एक नियमावली जाहीर केली. त्यात गणपती बाप्पांच्या मूर्तीच्या उंचीपासून ते विसर्जनापर्यंत सर्व नियम देण्यात आले आहेत. गणेश मंडळांच्या बाप्पांची मूर्ती जास्तीत जास्त 4 फूट उंच असावी.
घरी स्थापना करण्यात येणाऱ्या गणपतीची मूर्ती 2 फुटांपेक्षा अधिक नसावी असंही नियमावलीत म्हटलं आहे. या नियमावलीचा फटका सर्वाधिक मूर्तीकारांना बसलाय. वर्षभर आधीच मूर्त्या तयार करायला आम्ही सुरुवात करत असतो. दरवर्षी छोट्या मोठ्या मूर्ती तयार करत असतो. यंदाही आम्ही छोट्यांबरोबर मोठ्याही मूर्त्या तयार केल्यात. पण राज्याच्या गृहखात्याने जाहीर केलेल्या नियमावलीनंतर आता या मोठ्या मूर्तींचं करायचं काय असा प्रश्न मूर्तीकारांना पडलाय. नियमावली अचानक जाहीर केल्यामुळं आम्हाला फटका असा आहे की साधारण 2 फुटाचे तुम्ही घरामध्ये लोकांना सांगताय आणि मंडळांसाठी 4 फुटाचे. मग याच्यासाठी लोकांचं म्हणणं असं असेल की आम्ही आमच्या पद्धतीतनं काय असेल ते गणपती घेऊ का तुमच्या सगळ्या गोष्टींनी आम्ही विचार करायचा आणि आम्ही वर्षभर केलेली ही गोष्ट असेल तर त्याच्यामध्ये लोकांची आवड निवड पण सरकारच ठरवणार का. आता आम्हाला मटेरियल तुम्हाला सांगतो आमच्याकडं आम्ही म्हणजे बाहेरच्या गावांवरनं मटेरियल आणलं. म्हणजे पुणे जिल्हा तर बंदच होता. म्हणजे आता पेनवरनं थोडे थोडे कलर जसे भेटत होते तसे आणले. मुंबईवरनं थोडे थोडेसे कलर भेटवते. नगरवरनं कलर आणले. म्हणजे त्यानुसार आम्ही पुण्यामध्ये कामं चालू केलेली. पहिलेच लॉकडाऊनमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. जे होतं त्यामध्ये मूर्त्या बनवल्या. पण आता आलेल्या या नवीन नियमावलीनंतर आता आम्ही करायचं काय, मोठ्या मूर्त्यांचं करणार काय, विकणार कसं, असे अनेक प्रश्न मूर्तीकारांसमोर उभे राहिलेत. आता एक मोठी बातमी. दिल्लीच्या NIA आणि ATS यांनी रविवारी पुण्यात एकत्र कारवाई केली आहे. पुण्यातील येरवडा आणि कोंडवा इथून 2 महिलांना अटक केली आहे. दहशतवादी संघटनेशी संबंध असल्याच्या संशयाखाली ही अटक करण्यात आली आहे. नाबिल सिद्दकी खत्री वय वर्ष 27 आणि सादिया अनवर शेख वय वर्ष 21 असं अटक करण्यात आलेल्यांची नावे आहेत. नाबिल सिद्दकी खत्री आणि सादिया अनवर शेख यांना इस्लामिक स्टेट ऑफ सीरिया या दहशतवादी संघटनेशी संबंध असल्याच्या संशयाखाली अटक करण्यात आलाय. दोघेही या दहशतवादी संघटनांसाठी काम करत असून ते सध्या सक्रिय होते असा संशय आहे. जो मामेवारी के बारे में जो लोगों ने मास्क नहीं पहना है, जो लोगों ने ट्रेवल से जा रहे हैं, जो मामेवारी के बारे में सीरियस नहीं उन लोग, उसके से कार्रवाई की जा रही है. हर एक चौक में हम लोग ने एक कार्रवाई के कारण जो लोग थूक रहे हैं, जो मास्क नहीं पहन रहे या डबल सीट जा रहे हैं उनके ऊपर हम लोग जो मास्क नहीं पहन रहे उनके लिए 500 रुपये का दंड और जो थूक रहे हैं उनके 150 रुपया, जो टी शर्ट नहीं कर रहे हैं उनको 180 रुपये ऐसा दंड कर रहे हैं. आज से लग हमने कम से कम 150 से 200 लोगों को दंड पाड़ा है और आज से उन लोगों को इस तरह से हम बता रहे हैं कि बीमारी के कारण हम जो कर रहे हैं अब उसको उल्लंघन न करें और उसका पालन करना चाहिए. याचबरोबर आजचं बातमीपत्र इथे संपलं. तुम्ही पाहत रहा जनप्रवास लाईव्ह न्यूज. नमस्कार.